राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत निवडणूक आयोगात काही क्षणात सुनावणी, शरद पवार सुनावणीला उपस्थित तर अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारही निवडणूक आयोगात। भंडाऱ्यातील शासन आपल्या दारी कार्यक्रमात अजित पवारांचं भाषण सुरू असताना घोषणाबाजी, गोसेखुर्द धरणग्रस्तानं फडकावले बॅनर। अंतरवाली सराटीत झालेल्या लाठीमाराचे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले नव्हते, माहितीच्या अधिकारात शासनाकडून लेखी उत्तर। बावनकुळे कसिनो खेळत असल्याचा संजय राऊतांचा दावा, राऊतांकडून फोटो ट्विट तर पलटवार करताना भाजपचा आदित्य ठाकरेंवर निशाणा। कसिनोत बावनकुळेंनी 3 तासात 3.5 कोटी रुपये खर्च केले, आणखी काही फोटो आणि 5 व्हिडिओ असल्याचा संजय राऊतांचा दावा। मराठा आरक्षणाच्या कालबद्ध कार्यक्रमावरून मनोज जरांगे आक्रमक, आजच सरकारला शेवटचं विचारणार, जरांगेंचा इशारा। छगन भुजबळांना आता व्यक्ती म्हणूनही आपला विरोध असेल, मनोज जरांगेंचा हल्ला बोल, आज पुणे आणि कल्याणमध्ये जरांगेंच्या सभा। मराठा समाजाबाबतची भुजबळांची वक्तव्य 2 समाजात तेढ निर्माण करणारी, भुजबळांच्या कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही, वडेट्टीवारांचा घणाघात। ललित पाटील ड्रग्स प्रकरणी ससूनचे माजी डीन डॉक्टर संजीव ठाकूरांची चौकशी करा, काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांची मागणी। छत्रपती संभाजीनगरमध्ये राजेश टोपेंसह 50 आंदोलक ताब्यात, पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट, मराठवाड्यातील पाणी प्रश्नावरून सुरू केलं होतं आंदोलन। अकोल्यात गावगुंडाचा अल्पवयीन मुलीवर अमानवी अत्याचार, सिगारेटचे चटके आणि मुंडण करून लैंगिक शोषण, आरोपी अटके। पंतप्रधान मोदींनी उंचावलं टीम इंडियाचं मनोबल, पराभवानंतर ड्रेसिंग रूममध्ये खेळाडूंना मोदी भेटायला गेले, मोहम्मद शमीकडून फोटो ट्विट। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।